हरे कृष्ण. मी मंगलाचरण म्हणते, मग आपण सुरू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आता आपण भक्ती रसामृत सिंधू दुसरा अध्याय करतोय. दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे, आता पहिला अध्याय जो बघितला आपण त्यात शुद्ध भक्तीची लक्षणे, यात आपण 6 लक्षणे बघितली, ज्यांनी आपल्याला लक्षात येतं की ही शुद्ध भक्ती या माणसाकडे आहे. या शुद्ध भक्ती म्हणजे काय, आपल्याला समोर त्याचा एक ओव्हरव्ह्यू उभा राहतो. मग जो दुसरा अध्याय आहे तो म्हणजे भक्तीवर आहे, भक्तीची प्रथम अवस्था. आता भक्ती म्हटल्यानंतर सुद्धा इकडे आपल्याला श्रील रूप गोस्वामींनी इतकं भक्तीचे सुद्धा प्रकार सांगितलेत. म्हणजे एखादा माणूस आहे, तो भक्ती करतोय, पण तो कुठल्या स्तरावर आहे, कुठल्या स्टेजवर आहे, हे सुद्धा आपल्याला समजतं. तर हे इकडे तुम्हाला हा माहिती आहे, हा फोटो जो आहे, ही स्लाइड मध्ये हा कुठला कृष्ण आहे, कोणी सांगू शकतं? माताजी राधारमण आहेत. हो, बरोबर, राधारमण आहे. माताजी आत्ताच मी दर्शन करून आली 1 हो, जानेवारीला. अरे वा, हरी बोल. खूप छान मस्त. दर्शन झाले माताजी. हो वृंदावन यात्रा करून आली म्हणून. हो हो, खूपच छान. तर हा आणि स्वयंभू आहे ना, म्हणजे दामोदर शिलेतून प्रकट झालेले राधारमण आहे. तर वृंदावनातला. तर आता आपण दुसरा अध्याय करतोय, भक्तीची प्रथमावस्था. तर आता मला एक सांगा की आता आपल्याला, आपण या भौतिक जगात आहोत आणि भौतिक जगामध्ये आपल्यावर अनेक संकट येत जात राहतात. तर त्या संकटाचा जो जे त्या संकटाचं सोल्युशन म्हणजे काय आहे, तुमच्या मते काय आहे, सोल्युशन काय आहे? माताजी काय बोलल्या तुम्ही, मला समजलंच नाही. आपण भौतिक जगात आहोत आणि भौतिक जगामध्ये आपल्याला अनेक संकटे येतात. असं कोणी आहे का की ज्याच्यावर आतापर्यंत कुठलंही संकट आलं नाही?
नाही. नाही. मग आता संकट जेव्हा आपल्यावर येतात तेव्हा सोल्युशन पण असतं. तर मग ते सोल्युशन काय हे मी तुम्हाला विचारते. हरे हरे कृष्ण कृष्ण. महाराज. आपण काय? भगवंतांना विसरले. हरे कृष्ण. हा. आपण भगवंतांना विसरल्यामुळे या दुःखालयामध्ये आलो आहे आणि हे जग हे दुःखालय शाश्वत आहे. तर भगवंताला विसरल्यामुळे आपल्याला हे दुःख होऊन राहिले सर्व. पण मग त्याचं सोल्युशन काय आहे? त्याचं सोल्युशन म्हणजे भगवंताचं नामस्मरण करणं आणि भगवंताला आळवणं. पण आपण सगळेजण नामस्मरण तर करतोय ना. आपण भगवद्गीता वाचतोय, नामस्मरण करतोय, जमेल तसं यात्रेला जातोय. पण त्यांनी काही फरक पडतोय का? सांगा बरं मला. फरक पडत नाही, पण माताजी आपण शुद्ध भक्त नाही ना. हा. तर याचं सोल्युशन आहे एकच, म्हणजे उत्तम भक्ती. आणि भक्ती विनोद ठाकूर म्हणतात उत्तम भक्ती म्हणजे कृष्णाकडे पूर्ण अटॅचमेंट जेव्हा आपली असते त्याला उत्तम भक्ती म्हटलंय. दुसरी आपल्याला कुठलीही इच्छा नसते. फुल अटॅचमेंट शरण टू जाणे, कृष्ण. पूर्णपणे शरण जाणे. पूर्णपणे शरण जाणे, बरोबर आहे. तर आता तुम्हाला भक्ती जी आहे त्याची जी 6 गुणवैशिष्ट्ये ती आपण गेल्या अध्यायात शिकलो. आता जेव्हा आता तुम्ही भक्ती करता तर ही जी उत्तम भक्ती आहे, अन्य अभिलाषिता शून्य, कुठली दुसरी अभिलाषा नसली पाहिजे. आणि जेव्हा आपण भक्ती मार्गावर चालतोय तेव्हा तुम्हाला जे व्हाय हा प्रश्न आहे ना, की आपल्याला प्रश्न असतात की हे आता मी भक्ती मार्गावर चालते तर मी का चालते भक्ती मार्गावर, मला काय मिळणार आहे, गोल काय आहे माझा. तर जेव्हा तुम्हाला हे पक्क माहित असतं तेव्हाच तुम्ही त्या मार्गावरून कधीही तुमचं पतन होणार नाही. त्या मार्गावर स्टेडीली तुमचा प्रोग्रेस होईल. कारण तुम्हाला भक्तीची जी काय किंमत आहे, भक्तीची जी व्हॅल्यू आहे ही तुम्हाला माहितीये की ऍट द एंड मला काय मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला हे माहिती असतं आणि जेव्हा तुम्ही पूर्ण भक्ती प्रक्रियाशी अगदी कन्व्हिन्स्ड असता तेव्हा कितीही चॅलेंजेस आले या मार्गावर तरीही ते तुम्ही त्या चॅलेंजेस ना सामोरं जाऊ शकता. आणि कारण तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला याचा जो अंत आहे तो कशामध्ये होणार आहे, कृष्ण प्रेमामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कधीही हा मार्ग अर्धवट चालून परत फिरणार नाही किंवा सोडणार नाही. तर रूप गोस्वामी आपल्याला सांगतायत भक्तीबद्दल सांगतायत आणि त्याबरोबर आपल्याला शास्त्रामधले एव्हिडन्स प्रूफ सुद्धा देत आहेत की हे बघा हे प्रूफ आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी नुसतं सांगतोय पण असं नाही, मी तुम्हाला प्रूफ सुद्धा देत आहे जे शास्त्रात दिलेलं आहे. तर आपल्याला हे जे सोल्युशन आहे उत्तम भक्ती, या भक्तीला आपण अगदी दोन्ही हातांनी स्वीकारलं पाहिजे. आता प्रत्येक जणाला आनंद हवा असतो आणि मी आनंद तुम्हाला सांगितलंय की 3 प्रकारचा असतो. एक म्हणजे विषय सुख जे आहे, म्हणजे आपल्या इंद्रियातून जो आपल्याला आनंद मिळतो. किंवा कालच आपण जे वाचलं त्यात योगी जे आहेत त्यांच्याकडे अनेक सिद्ध्या असतात आणि त्या सिद्ध्यांचा ते वापर करतात. तर याला इंद्रियातून मिळणारा आनंद आहे. इंद्रियातून मिळणारा जो आनंद आहे त्याला आपण विषय सुख म्हणतो. मग हे काय झालं, ऐकू येतोय का माझा आवाज? माताजी.
हो माताजी. एक मिनिट हा, माझी स्क्रीन मध्येच हँग झाली. गेली. इकडे आले झूम मीटिंग इज नॉट रिस्पॉन्डिंग. माताजी चालू आहे लाईव्ह व्यवस्थित. आवाज हरे कृष्ण, आवाज येतोय का? हो माताजी. हो माताजी येतोय. येतोय ना? हा, मग काहीतरी इकडे झूमचा प्रॉब्लेम झाला. हा तर तर मी सांगत होते की आनंद 3 प्रकारचा असतो. एक विषय सुख किंवा जड आनंद असतो. दुसरा म्हणजे ब्रह्मानंद किंवा ब्रह्मसुख, की जेव्हा आपण या भौतिक जग आहे हे भौतिक जग सोडतो आणि आपण ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतो, त्याला आपण ब्रह्मसुख म्हणतो. किंवा हा जो मोक्ष आहे की जे ज्ञानी या मोक्षाच्या पाठीमागे असतात, त्याला ब्रह्मानंद किंवा ब्रह्मसुख म्हणतात. आणि तिसरा जो आनंद आहे त्याला परमानंद म्हणतात. आणि तो आनंद म्हणजे आपल्याला श्री कृष्णांची सेवा करून मिळतो आणि त्याला ऐश्वर्य सुख ही म्हणतात. तर जेव्हा आपण श्रीकृष्णांची सेवा करतो, उत्तम भक्ती करतो, तेव्हा आपल्याला जो एक बाय प्रोडक्ट आहे, म्हणून आपल्याला तो आनंद हवा असेल किंवा नको असेल तरी तो आनंद मिळतोच आपल्याला. आता जेव्हा तुम्ही एखादा मासा पाण्यातून बाहेर काढला आणि परत पाण्यामध्ये घातला, तर पाण्यात घातल्याबरोबर तो मासा पोहायला लागेल आणि त्याला आनंद होईल. पण हाच मासा तुम्ही पाण्यातून बाहेर काढला आणि जर तुम्ही म्हटलं की पाण्याशिवाय मी या मास्याला आनंदी ठेवीन, तर ते कसं अशक्य आहे. त्याचप्रमाणे आपला जो आत्मा आहे, आपल्या आत्म्याला जे त्याचं नॅचरल एन्व्हायरमेंट आहे ते म्हणजे कृष्ण भावना भावित जी काही कार्य आहे त्या कार्यामध्ये सदैव रत राहणे, तरच आपण आनंदी होऊ शकतो. तर पहिल्यांदा आपल्याला हे रिअलायझेशन आपल्याला समजलं पाहिजे. आता एक क्विक रिकॅप मी घेते की आपण 6 गुणवैशिष्ट्ये बघितली होती भक्तीची. आणि ती जी 6 गुण वैशिष्ट्ये ती म्हणजे क्लेशाग्नी, शुभदा, मोक्ष लघुत्कृत, सुदुर्लभा, सांद्रानंद विशेषात्मा आणि श्री कृष्णाकर्षिणी. तर आता हे जे क्लेशाग्नी आहे, तिकडे मी तुम्हाला सांगितलं होतं क्लेश होण्याचे अनेक कारणं सांगितली होती. त्यात मुख्य 3 म्हणजे ज्या सायकलमध्ये आपण अडकतो ते म्हणजे अविद्या, बीजम, पापम, कुटम. या सायकलमध्ये आपण सदैव अडकलेले असतो. मग जेव्हा आपण भक्ती करायला लागतो तेव्हा आपल्याला असं जाणवतं की आपल्या आयुष्यात सर्व काही शुभ होतंय. मग त्याला किंवा जे इनऑस्पिशियस गोष्टी आहेत, जी नेगेटिव्हिटी आहे ती हळूहळू बाहेर जाते. म्हणजे त्याला आपण शुभदा असं म्हटलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर मोक्ष लघुत्कृत म्हणजे भक्ताला मोक्ष नको असतो, त्याला काय करायची असते, कृष्णाची सेवा करायची असते. त्याला शुद्ध भक्ताचा संग हवा असतो, शुद्ध भक्ताची सेवा करायची असते. म्हणून जरी मोक्ष त्यांच्या पाठीच आहे तरी
ते मोक्षाला नाकारतात. मग सुदुर्लभा म्हणजे तुम्हाला माहितीये की ही भक्ती जी आहे ती अत्यंत दुर्लभ आहे. एखाद्या वेळेस श्रीकृष्ण आपल्याला संपत्ती, संतती किंवा इतर काही भौतिक इच्छा आहेत त्या पूर्ण करू शकतात, पण ते भक्ती सहसा कोणाला देत नाही. मग सांद्रानंद विशेषात्मा म्हणजे कंडेन्स्ड ब्लिस, की जेव्हा आपण भक्ती करायला लागतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये इतके फिक्स्ड का होऊ शकतो? कारण आपल्याला जो आनंद मिळतो तो कसा असतो? कंडेन्स्ड आनंद असतो. आणि अशी जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा श्रीकृष्ण स्वतः आकर्षित होता. तर भक्ती ही 3 प्रकाराची असते किंवा 3 स्तरावर केली जाते. साधना भक्ती, भाव भक्ती आणि प्रेम भक्ती. आणि आपण डायरेक्टली प्रेम भक्तीवर जम्प मारू शकत नाही. स्टेप बाय स्टेप आपल्याला जावं लागतं. तर पहिली जी भक्ती आहे साधना भक्ती किंवा डिव्होशनल सर्व्हिस अँड प्रॅक्टिस, याच्यामध्ये क्लेशाग्नी आणि शुभदा हे आपण आपल्याला ही 2 गुणवैशिष्ट्ये आहेत त्याचा अनुभव येतो. मग भाव भक्तीमध्ये क्लेशाग्नी, शुभदा, मोक्ष लघुकृत आणि सुदुर्लभा याचा अनुभव आपल्याला येतो. आणि जेव्हा प्रेम भक्तीमध्ये आपण स्थित होतो तेव्हा क्लेशाग्नी, शुभदा, मोक्ष लघुकृत, सुदुर्लभा, सांद्रानंद विशेषात्मा आणि श्री कृष्ण आकर्षणी, हे सगळे जे जी गुणवैशिष्ट्य आहे ती आपण प्रेम भक्तीमध्ये जाणू शकतो. तर आता जेव्हा आपण बघा, जेव्हा कुठलीही गोष्ट चुकीची करतो किंवा विकर्म करतो तेव्हा आपल्याला दोन्ही गोष्टी प्रारब्ध आणि अप्रारब्ध दोन्ही गोष्टी आपल्याला छळतात किंवा आपल्याला त्यांच्या समोर उभं राहावं लागतं. आता एखादा माणूस असेल त्याला खूप ड्रिंक्स घ्यायची सवय असेल तर 2 रिॲक्शन्स आहेत. एक रिॲक्शन म्हणजे डायरेक्टली त्याची लिव्हर खराब होऊ शकेल, डॅमेज होऊ शकेल, की ज्याला आपण म्हणूया प्रारब्ध. मग अप्रारब्ध कदाचित दारू पिऊन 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 असे असतात, काही माणसांना काहीच होत नाही. मग ते जे अप्रारब्ध आहे म्हणजे वेटिंग पिरियड त्याचं मॅनिफेस्टेशन चालू होतं. आणि श्रीमद भागवतम मध्ये आपल्याला श्रीमद भागवतम रादर गरुड पुराण वगैरे तिकडे सांगितलेलं आहे की काय कुठलं कर्म केल्यानंतर तुम्हाला कुठली रिॲक्शन मिळते. आता उदाहरणार्थ जेव्हा एखादे काही माणसं दारू पिता तर मग जे हेलिश प्लॅनेट्स आहेत, जे नारकीय ग्रह आहेत तिकडे आपल्याला जाऊन तिकडे आपण म्हणूया आपलं शुद्धीकरण होतं, एक तऱ्हेचा दंड आपल्याला मिळतो. तर असं करून काय होतं की आपल्याला अप्रारब्ध किंवा प्रारब्ध याच्या समोरे जावंच लागतं. आता आणि एक दुसरी गोष्ट होते, जेव्हा आपण ड्रिंक्स घ्यायला लागतो तेव्हा आपलं जी इच्छा आहे की मला आणि विकर्म करायचंय, मला आणि एक ड्रिंक घ्यायचंय, तर ही जी भावना आहे ती आणि दृढ होते. म्हणजे अनेक पापाचे बीज तयार होत राहतात आणि आपण त्या कर्मबंधनात अडकतच राहतो. तर कुठलीही ऍक्टिव्हिटी म्हणजे आता समजा जर कोणी योगा केलं, कोणी फिलॉसॉफिकल स्पेक्युलेशन केलं, म्हणजे कोणी पुस्तकं उघडून त्याचं वाचन चालू केलं किंवा कुठलंही चांगलं कर्म केलं, कर्मकांडामध्ये जसं सांगितलंय तसं, किंवा खूप दान केलं, तपस्या केली, तरी हे जे पापाचं बीज आहे हे बीज आपल्या हृदयातून निघू शकत नाही. आणि हे जे बीज आहे
हे जे बीज आहे ते जर काढायचं असेल, किंवा तुम्हाला माहिती आहे बीज म्हणजे, समजा जर ते आपण भाजलं, रोस्ट केलं, तर काय होतं, ते अंकुरत नाही. तर त्याचप्रमाणे हे जे पापाचं बीज आहे ते जर आपल्याला जाळून टाकायचं असेल, तर आपल्याला शुद्ध भक्ती केली पाहिजे. मग ही जी शुद्ध भक्ती आहे ही 3 प्रकारची आहे. भक्ती जी आहे ती 3 प्रकारची आहे. एक म्हणजे साधना भक्ती, दुसरी म्हणजे भाव भक्ती, आणि तिसरी भक्ती म्हणजे प्रेम भक्ती. मग आपल्याला आता रूप गोस्वामी काय करतायत, एक रोडमॅप देतायत. आपला जो भक्तीचा प्रवास आहे, प्रवास करताना कसं आपण GPS लावतो, तर ते रोडमॅप देतात आणि सांगतात, हे बघा तुम्ही आता साधना भक्ती करता, याची पुढली स्टेज म्हणजे भावभक्ती आहे, आणि मग तुम्ही प्रेमभक्ती स्तरावर जा. तर आता जेव्हा कुठलीही भक्ती स्टार्ट होते इनिशियली, तर इनिशियली जेव्हा ती स्टार्ट होते तेव्हा थोडीशी श्रद्धा लागते. श्रद्धा, तुम्हाला भक्तीचे जे 9 स्तर आहेत ते माहिती आहेत का, कुठले कुठले? श्रद्धानंतर काय येतं, कोण सांगू शकेल का? कोण सांगेल? साधू संघ येतो माताजी. बरोबर, साधू संघ नंतर भजन क्रिया. बरोबर, मग अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती, आणि मग प्रेम भक्ती. तर हे वेगवेगळे स्तर झाले भक्तीचे. आता 1 ते 7 म्हणजे श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची आणि आसक्ती. हे जे पहिले 7 स्टेजेस आहेत याला आपण साधना भक्ती म्हणतो. भावभक्ती म्हणजे जी 8वी स्टेज आहे, भावाची, त्याला भावभक्ती म्हणतात. आणि प्रेम भक्ती म्हणजे जेव्हा भावभक्ती पूर्ण मॅच्युअर होते तेव्हा त्या स्टेजला आपण प्रेमभक्ती आहेत. पहिले श्रद्धा टू आसक्ती, याला आपण साधना भक्ती म्हणतो. आणि ही जी साधना भक्ती आहे ती आपण गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करतो. आता याच्यामध्ये आणि पण वेगळ्या तऱ्हेने जर सांगायचं असेल, की आपली जी चेतना आहे ती सुद्धा 6 स्तरावर विभागली गेली आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ, आता अन्नमय जर चेतना म्हटलं आपण, किंवा अन्नमय जो स्तर आहे, तिकडे कसं असतं की जिकडे प्राणी असतात, की ते काय म्हणतात, की त्यांचं जे रिअलायझेशन आहे ते फक्त खाण्यापर्यंत आहे, की हे जे खाणं आहे हे मला घ्यायचंय. म्हणजे लाईफ इज फूड किंवा फूड इज माय लाईफ, एवढंच त्यांचं हे जे भक्ती साधना भक्ती करू शकत नाही. आता जेव्हा तुम्ही श्रद्धा, साधुसंग आणि भजन क्रियामध्ये असतात, श्रद्धा म्हणजे आहे, म्हणजे तुम्ही जाणू शकता की हे जे जीवन आहे ही एक शक्ती आहे. हा, आणि मग त्याच्यानंतरचे जे 2 आहेत, साधुसंग आणि भजन क्रिया, इकडे काय होतं, इकडे मनोमय कोश जो आहे तो आपण म्हणूया की मनोमय चेतना जी आहे ती ऍक्टिव्हेट झालेली असते. आणि तुमचा जो मेंटल प्लॅटफॉर्म आहे, हा मेंटल प्लॅटफॉर्म कार्यरत होतो. मग आपण म्हणतो लाईफ इज माइंड, किंवा लाईफ इज ड्रिव्हन बाय द माइंड, असं आपण म्हणतो. म्हणजे इकडे तुमचा मेंटल प्लॅटफॉर्म तो आहे जागृत होतो. मग
त्याच्यानंतर आणि हे जे स्टेजेस झाल्या, श्रद्धा, साधुसंग आणि भजन क्रिया, याच्यामध्ये जो असतो त्याला आपण कनिष्ठ अधिकारी म्हणतो. आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे का कनिष्ठ अधिकारी हा कोण असतो? आपण थोडस भगवद्गीतेमध्ये बघितलंय, कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. तर कोण मला सांगू शकेल का कनिष्ठ अधिकाऱ्याचे काही तुम्हाला जे काय आठवतंय ते? कोण सांगेल? कनिष्ठ अधिकारी हा त्याच्या डीडीची सेवा करण्यामध्ये दंग असतो बरोबर आणि बरोबर. म्हणजे तो आणि कसा त्याला इतर असतो, तो खूप नवीन असतो कृष्ण भावने. त्याच्यामुळे तो काय करतो की त्याला असं वाटतं की त्या अर्च विग्रह मध्येच कृष्ण आहे, तो इतरांमध्ये कृष्णाला बघू शकत नाही. त्याच्यामुळे इतर जे भक्त आहेत त्यांच्या बरोबर तो भांडू शकतो. हा, आणि त्याला अजून त्याची चेतना जी आहे ती विकसित झालेली नसते. तर जेव्हा साधुसंग आणि भजन क्रिया इकडे हा कनिष्ठ अधिकारी असतो, मग हळूहळू हळू जसा तो भजन क्रिया करू लागतो, इतर भक्तांच्या संगात राहू शकतो, इतर भक्तांबरोबर बसून श्रीमद भागवतम ऐकतो, तसं तसं हळू काय होतं, अनर्थ निवृत्ती होते. म्हणजे त्याच्या हृदयामधली जी अनर्थ आहेत ती हळूहळू त्याचं हृदय सोडायला लागतात. आणि या स्टेजला, अनर्थ निवृत्ती स्टेजला, आपण म्हणूया त्याचं ज्ञानमय कोश जे आहे ते जागृत झालेलं असतं. आणि हळूहळू आता त्याचं ट्रान्झिशन कनिष्ठ अधिकारी टू मध्यम अधिकारी असं होतं. मग अनर्थ निवृत्ती नंतरची जी स्टेज आहे, निष्ठा, म्हणजे जिकडे तो भक्तीमध्ये स्टेडी होतो. आता त्याला कोणी हलवू शकत नाही. कनिष्ठ अधिकारी असेपर्यंत त्याची श्रद्धा कोमल असते. म्हणजे कोणी सांगितलं, अरे तू हे काय करतोय, सारखा जॉब करत बसतोय, श्रीमद भागवतम ऐकतोयस, हे सोडून दे ना, तू माझ्या बरोबर चल. इकडे तर किती सुंदर मेडिटेशन करतात आणि इकडे तुम्हाला किती भक्तीचे नियम सांगितलेले आहेत, असे काही नियम आपल्याला पाळावे लागत नाहीत. तर असं कोणी जर कनिष्ठाला सांगितलं तर श्रद्धा त्याची कोमल असल्यामुळे तो पटकन सोडू शकतो भक्ती. पण एकदा निष्ठा या स्टेजला पोचल्यावर तो स्टेडी होतो. कोणी आता त्याला भक्ती मार्गापासून हलवू शकत नाही. मग निष्ठा, रुची आणि आसक्ती ही जी स्टेज आहे, या स्टेजमध्ये तो मध्यम अधिकारी होतो. मग मध्यम अधिकारीचा एखादा गुण सांगू शकता का तुम्ही? आता इतरांनी पण बोलायचंय. त्याचं डिवोशन फिक्स असतं, पण ते जे एक कम्प्लीट नसतं. आणि हा, म्हणजे त्याला चांगलं नॉलेज असतं, त्याचं जी श्रद्धा असते ती त्याची पूर्ण श्रद्धा असते, पण नॉलेज मध्ये तो जरासा कमी पडतो. म्हणजे जर कोणी त्याच्यावर आर्ग्युमेंट केली तर नॉलेज खूप स्ट्रॉंग नसल्यामुळे तो प्रत्युत्तर देऊ शकत नाही. हा, पण त्याची श्रद्धा स्ट्रॉंग असते. तर असा जो असतो मध्यम अधिकारी, तर तुमच्या लक्षात येईल की अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती या सगळ्या स्टेजेस आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात की त्याची अटॅचमेंट खूप असते कृष्णाप्रती, त्याला कृष्ण सेवेची रुची असते. आणि या स्टेजला रुची, आसक्ती, इकडे विज्ञानमय कोश असतो तो ऍक्टिव्हेट झालेला असतो. म्हणजे त्याला समजतं की हे जे जीवन आहे
हे या जीवनात हे जीवन मला का भगवंतानी दिलंय? आत्मसाक्षात्कारासाठी दिलंय. त्याला समजतं लाईफ इज फॉर सेल्फ रिअलायझेशन. आणि असं करून हे जे फर्स्ट 7 स्टेजेस आहेत, ही या साधना भक्तीमध्ये तिकडच्या मी तुम्हाला स्टेजेस सांगितलंय, फ्रॉम प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, ज्ञानमय, विज्ञानमय. आणि ज्या शेवटच्या 2 स्टेजेस आहेत, भावभक्ती आणि प्रेमभक्ती, तिकडे आपल्याला कोण दिसतं? एक उत्तम अधिकारी जो झालेला आहे, जो तिकडे पोचलेला आहे, प्रेमभक्तीमध्ये स्थित आहे किंवा भावभक्तीमध्ये आहे, असा जो उत्तम अधिकारी आहे, त्याचं आनंदमय कोश हे ऍक्टिव्ह झालेलं असतं. आणि तो त्यांनी कृष्णाचं प्रेम अनुभवलेलं असतं. तर अशा तऱ्हेने हे आपण आता 1 to 7 जे मी सांगितलं तुम्हाला, श्रद्धाची आसक्ती ही साधना भक्ती आहे. आता जेव्हा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की इकडे शिला प्रभुपादांनी लिहिलेलं आहे की आपण जे काही करतो, मग ते आपल्या स्पिरिच्युअल लाईफ मध्ये असेल किंवा कुठल्याही आपल्या भौतिक कार्य असतील, तर त्याचा एम आपल्याला काय पाहिजे की अल्टिमेटली आपल्याला कृष्णाप्रती आकर्षण आपलं वाढलं पाहिजे. मग हे कृष्णाप्रती आकर्षण जे आहे, हे कसं उत्पन्न कसं होतं? तर शिला प्रभुपाद सांगतात की कोणीही कोणी भक्ती करू शकत नाही. तर भक्ती करण्यासाठी तुम्हाला काहीतरी लागतं. आता समजा जर एखादा मुलगा खूप हुशार असेल आणि त्याच्याकडे काहीच पैसा नाहीये, तर तो शिक्षण घेऊ शकतो का? सांगा बरं मला. नाही. नाही, तो शिक्षण घेऊ शकत नाही. कॉमन मी तुम्हाला सांगते तसं. तर एखादा कोण स्पॉन्सर मिळाला तर घेऊ शकेल, पण खूप हुशार आहे पण काही पैसा नाही तर शिक्षण घेऊ शकत नाही. तर तसंच इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की आपल्या समजा तुमच्याकडे सगळं आहे, संपत्ती आहे, सगळी सुख आहेत तुमच्याकडे, पण तरीही असा माणूस सुद्धा भक्ती करू शकत नाही, कारण त्याचं प्रिव्हियस कनेक्शन कृष्णाबरोबर अजिबात नाहीये. तर किंवा प्रिव्हियस डिवोशन नाहीये. तर मग श्रील प्रभुपाद सांगतात की समजा जर भक्ती आपल्या प्रिव्हियस कनेक्शन किंवा प्रिव्हियस डिवोशन नी आपली जो आत्ताचा भक्ती प्रवास आहे तो चालू होणार आहे, तर मग ओरिजिनली हे जे आपल्यामध्ये भक्ती येते किंवा जे आपल्याला थोडंसं कृष्णाप्रती आकर्षण वाटतं ओरिजिनल, ते कशामुळे वाटतं? तर मग ते सांगतात की त्याचं एकच कारण आहे की शुद्ध भक्तांची कृपा. शुद्ध भक्तांची जेव्हा कृपा होते, शुद्ध भक्तांचे जेव्हा आपल्याला आशीर्वाद मिळतात, तेव्हाच भक्ती आपली चालू होते. आणि मग ती एक सायकल आहे की थोडीशी भक्ती जेव्हा थोडंसं काही आपण कृष्णासाठी करतो, मग आपल्याला कृष्णाप्रती आकर्षण आपलं थोडंसं वाढतं. मग कृष्णाच्या प्रती आकर्षण थोडंसं वाढल्यावर आपण परत थोडीशी जास्त भक्ती करतो. थोडीशी जास्त भक्ती केल्यावर आपण थोडेसे जास्त आकर्षिले जातो कृष्णाप्रती. आणि असं ही जी सायकल आहे, ही कंटिन्युअस सायकल आहे. आणि या सायकलचा जो आरंभ किंवा ओरिजिन आहे, ती म्हणजे शुद्ध भक्तांची कृपा. आणि तुमच्या लक्षात येईल, शुद्ध भक्त आहेत हे आपल्या जीवनामध्ये कुठेतरी त्यांचा हात कुठेतरी असतो, तो आपल्याला दिसत नाही. कळत न कळत ते आपल्या जीवनात इंटरव्हीन करतात.
आणि त्याच्यामुळे आपल्याला स्फूर्ती मिळते, इन्स्पिरेशन आपल्याला मिळते की मला शुद्ध भक्ती किंवा मला भक्ती कृष्णाप्रती करायची आहे. तर हे श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं आहे की डिवोशन बिगिन्स बाय द मर्सी ऑफ डिवोटीज. आता ही जी कृपा आहे, आता जेव्हा आपण कृष्णाकडे कृष्णाची भक्ती करायला लागतो, तेव्हा कृष्ण सुद्धा आपल्यासाठी काहीतरी सोय करतात की हा माणूस लवकर माझ्याकडे यावा. मग श्रीकृष्ण काय करतात की आपल्यासाठी एखादा आध्यात्मिक गुरु पाठवतात. हे जे गुरु आहेत हे आपल्याला गाईड करतात, आपल्याला समजावून सांगतात की भक्ती जर तुला करायची असेल तर या नियमांचं पालन करायचं. म्हणजे एक्सटर्नली ते आपल्याला डायरेक्शन्स देतात आणि इंटरनली म्हणजे हृदयातून कृष्ण जे चैत्य गुरु म्हणून आपल्या हृदयात बसलेले आहेत ते आपल्याला आतून रिअलायझेशन देतात. तुम्ही तीच भगवद्गीता दरवर्षी जरी वाचली तरी दुसऱ्या वर्षी तुमचं जे रिअलायझेशन आहे ते वेगळ्या स्तरावर तुम्हाला ती भगवद्गीता समजते. तर अशा तऱ्हेने आपल्याला श्रीकृष्ण आतून आणि म्हणजे चैत्य गुरु आणि जे आपले आध्यात्मिक गुरु आहेत ते बाहेरून आपल्याला खूप मदत करत असतात, ज्यांनी आपल्या भक्तीचा प्रवास आहे तो सुलभ होतो आणि आपण आणि जास्त थोडं जास्त कृष्णाकडे आकर्षिले जातो, कृष्णाप्रती आपलं आकर्षण वाढत राहतं. तर विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर आहेत, ते सांगतात की कृष्ण जीवांवर कृपा कशी करतो. कृष्ण असं म्हणतो का की हा माणूस खूप पुण्यवान आहे, मग मी याला भक्ती देतो. तर विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणतात असं नाहीये, मग भक्तीचं कारण पुण्य होईल. पण पुण्य हे मटेरियल आहे, हे भौतिक आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, ते जे आपल्याला 9व्या अध्यायामध्ये सांगितलंय की समजा जर तुम्ही खूप पुण्य केलं तर मग तुम्ही कुठे जाता? स्वर्गात. स्वर्गात. आणि मग ते पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा पृथ्वीवर येतात. म्हणजे काय समजतं याच्यावरून की पुण्य सुद्धा मटेरियल आहे, भौतिक आहे, हे आध्यात्मिक नाहीये किंवा दिव्य नाहीये. म्हणजे पुण्य आणि पाप हे जणू काय दे आर टू साइड्स ऑफ अ कॉइन. पुण्य आपण म्हणूया ही पॉझिटिव्ह साइड आहे आणि पाप ही नेगेटिव्ह साइड आहे. म्हणजे कुठलीही मटेरियल गोष्ट जी आहे किंवा कुठलेही मटेरियल क्रेडिट्स जे आहेत त्यांनी आपल्याला भक्ती विकत घेता येत नाही. पण जेव्हा कृष्ण आपल्याला सांगतात 7.28, आता कोणाकडे भगवद्गीता आहे का समोर? 7.20. आहे माताजी. हरे आहे कृष्ण. बरं, कोण? सुषमा माताजी, तुम्ही अनुवाद वाचता की श्लोक माताजी. वाचता? हो एक श्लोक आणि पण वाचते आणि श्लोक अनुवाद पण. वाचा आणि राजेंद्र पाटील तुम्ही अनुवाद वाचा. हो चालेल. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वन्द्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अनुवाद बाय भक्तिवेदांत स्वामी शिला प्रभुपाद की जय. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पाप कर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्ण. म्हणजे जर आपल्याला भक्तीमध्ये स्टेडी व्हायचं असेल तर आपल्याला काय
तुमचे जे जन्मोजन्मीचे गतजन्मातले सुद्धा पाप केलेले आहेत ते जेव्हा त्या पापांचा अंत होतो, म्हणजे आपण ज्या काही त्या पापांच्या रिॲक्शन्स आहेत त्या इदर नामस्मरण करून, जप करून किंवा कृष्णाप्रती सेवा करून, जेव्हा हे सगळं अगदी जाळून गेलेला आहे, सगळ्या रिॲक्शन्स, आणि आता काहीच पाप उरलेला नाही, आणि अशा वेळेला जेव्हा तुम्ही फक्त पुण्यकर्म करता त्यावेळेला तुम्ही द्वंद्वातून मुक्त होता, आणि जेव्हा तुम्ही द्वंद्वातून मुक्त होतो तेव्हा काय होतं, भजते माम दृढवता, म्हणजे आपली जी भक्ती आहे ती कशी होते, फिक्स्ड होते, आणि डिटर्मिनेशननी आपण श्रीकृष्णांची नावं घेतो, प्रेमाने नावं घेतो, मग त्यात आपण जरा सुद्धा आळस करत नाही. तर इकडे भक्ती रसामृत सिंधू मध्ये आपल्याला असं सांगितलेलं नाहीये की भक्ती सुरू करण्यासाठी आपल्याला भक्ती एक पाप भस्म केलं पाहिजे असं नाही सांगत. पण जर आपल्याला भक्तीमध्ये स्टेडी व्हायला पाहिजे किंवा फिक्स राहिलं पाहिजे, तर मात्र आपण या पापातून जी काही केलेली आहे त्याच्यातून आपण मुक्त झालो पाहिजे. आणि मग 7.16 मध्ये आपल्याला श्रीकृष्ण सांगतात की 4 तऱ्हेची माणसं आहेत जी मला शरण येतात किंवा जी माझ्याकडे येतात. ते माहिती आहेत का? त्यांना सुकृतीन म्हटलेलं आहे. कोण आहेत ते? की जे भक्ती करतात श्रीकृष्णांची. हरे कृष्ण माताजी. सांगा. अर्थ अर्थार्थी ज्ञानी आणि जिज्ञासू. जिज्ञासू. तर अशा 4 तऱ्हेचे जी माणसं आहेत ती कृष्णाकडे जातात, आणि मग हळूहळू कृष्ण काय करतो, त्यांना शुद्ध करतो. आणि तर आता आपल्याला समजलं पाहिजे जे श्रीकृष्ण आहे ते मग त्यांच्यापासूनच भक्ती आपल्याला मिळते. म्हणजे इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात भक्ती संजायते भक्ती, भक्तीतूनच भक्तीचा जन्म होतो. थोडीशी आपण भक्ती करतो आणि मग एकदा भक्ती थोडीशी केल्यावर कृष्ण सुद्धा आपल्याला त्याच्याकडे त्याची भक्ती आणि करण्याची आपल्याला संधी देत असतो. आता श्रील प्रभुपाद सांगतात की जेव्हा आपण एका शुद्ध भक्ताचा संग करतो किंवा शुद्ध भक्ताच्या संगाविना आपण आध्यात्मिक जीवनात प्रगती करू शकत नाही. मग इकडे रूप गोस्वामी आपल्याला सांगतात साधना भक्ती म्हणजे काय आहे. तर मी तो श्लोक वाचते आणि मग त्याचा अर्थ थोडासा समजून सांगते. कृती साध्याय भवेत साध्य भावा सा साधनाभिधा नित्य सिद्धस्य भावस्य प्राकट्यम हृदी साध्यता. म्हणजे आता इकडे रूप गोस्वामी आपल्याला 3 महत्वाच्या गोष्टी सांगतात. एक म्हणजे ते सांगतात की कृष्णाप्रती जो भाव आहे तो आपल्या हृदयामध्ये नित्य आहे, आणि हे कशी आपण म्हणतो पोटेन्शियल एनर्जी आहे. आणि आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की आपण जेव्हा साधना भक्ती करतो म्हणजे आपण बाहेरून काहीतरी आपल्याला ते फॉरेन आहे किंवा जे आपल्याला माहित नाहीये ते शिकतोय असं नाहीये. म्हणजे कृष्ण भावना ही कुठली एक आर्टिफिशियल इम्पोजिशन नाहीये आपल्यावर. ती आपल्या मनाची किंवा आपली ही स्वाभाविक नॅचरल स्टेट आहे आपल्या सर्वांची.
हे फक्त पोटेन्शियल एखादा गुरु बाहेर काढतो किंवा पोटेन्शियल जे आहे ते कायनेटिक मध्ये कन्वर्ट करतो. मग श्रील प्रभुपाद आपल्याला यात उदाहरण देतात की एक छोटं बाळ आहे आणि ते आता नुकतंच चालायला लागलंय. मग ते जेव्हा चालायला लागतं तेव्हा आई त्या बाळाचा हात धरते आणि ते बाळ अगदी कम्फर्टेबली चालू लागतं. हा, आता पण त्या बाळामध्ये जर कपॅसिटीच नाहीये चालण्याची, तर ते कसं चालू शकेल? ते कधीच चालू शकणार नाही. आता आपण कधी एखादं बाळ असेल त्याच्याकडून आपण एक्सपेक्ट करू शकू का की तू एखाद्या पक्षासारखा आकाशात उड? नाही, कारण त्याच्यामध्ये ते पोटेन्शियल नाहीये. आणि भक्ती जी आहे याची सगळी पोटेन्शियल आपल्या हृदयामध्ये आहे. भक्ती आपल्याला फॉरेन नाही आहे. भक्ती कशी आहे? नित्य सिद्धस्य भावस्य. ती आपल्या हृदयामध्ये आहे आणि प्रॅक्टिस करून आपल्यामध्ये ते पोटेन्शियल आहे की आपण प्रेम भक्तीपर्यंत पोचू शकतो. श्रील प्रभुपाद सांगतात की जे फॉरेनर्स होते ज्यांनी कृष्ण हे नाव 50 वर्ष ऐकलं नव्हतं, ते जेव्हा आपल्या इस्कॉन मंदिरात येऊ लागले किंवा माझी प्रवचने ऐकू लागले तेव्हा त्यांच्या लाईफमध्ये इतकं सडन ट्रान्सफॉर्मेशन झालं की त्यांनी ते आपल्यासारखे म्हणजे सॅफ्रन रोब्स घालून किंवा त्यांचे डोकं शेव करून फक्त एक शिखा ठेवून त्यांनी भक्ती नियमांचं पालन केलं. मग हे कसं झालं? त्यांना काय म्हणजे इतर कोणाला असं वाटत असेल की हे जे प्रभुपाद आहे यांनी या फॉरेनर्सना ब्रेनवॉश केलं, पण ब्रेनवॉश करून असं लास्टिंग ट्रान्सफॉर्मेशन राहणं खूप अवघड आहे. तर प्रभुपाद म्हणाले की ब्रेन वॉशिंग म्हणजे इन कृष्णा कॉन्शियसनेस मीन्स वी रिमूव्ह द डर्ट अराउंड द सोल. आत्म्याभोवती जे काही भौतिक दूषण असतं, जे सगळं जी घाण असते, जे अनर्थ असतात ते आम्ही काढून टाकतो. आणि हे काढून टाकण्यासाठी जी प्रक्रिया आम्ही वापरतो ती म्हणजे भक्ती सेवा. आणि जेव्हा हे तुमचा आत्मा साफ होतो तेव्हा जे ओरिजिनल नॅचरल अट्रॅक्शन आहे श्रीकृष्णा प्रती ते जागृत होतं. मग दुसरी गोष्ट इकडे रूप गोस्वामींनी सांगितलंय कृती साध्य. तर इकडे कृती साध्याय भवेत साध्य असं त्यांनी म्हटलंय की जो भक्त ऍडव्हान्स स्टेजला जातो तो कसा असतो? सदैव कृष्णाच्या स्मरणात असतो. मग ही जी स्टेज आहे की आपण म्हणूया भावसाध्य, म्हणजे तो ज्या इमोशन मध्ये कृष्णाच्याच स्मरणामध्ये डुबून राहतो. मग ही जी सुरुवात होते ही सुरुवात कशी होते? कृतीनी होते. कृती साध्य म्हणजे इकडे आपण आपल्या इंद्रियांचा वापर करतो. जेव्हा आपण चॅन्टिंग करतो तेव्हा श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय डोंट चॅन्ट इन द माइंड, चॅन्ट लाऊडली. मग जेव्हा आपण जोरात श्रीकृष्णाचं नामस्मरण करतो तेव्हा आपण आपले जे सेन्सेस आहेत, जी इंद्रिय आहेत त्या इंद्रियांना इन्व्हॉल्व करतो. आणि अशाने काय होतं? तर प्राकट्यम हृदी साध्यता म्हणजे जो भाव आहे आपल्या हृदयामध्ये, जो सुप्त आहे, जे पोटेन्शियल आहे आपल्यामध्ये, हे हळूहळू कायनेटिक होतं किंवा हे हळूहळू जागृत होतं. आणि हे जेव्हा जागृत होतं तेव्हा भाव आपल्यामधून म्हणजे आपण भावभक्ती स्तरापर्यंत पोचतो किंवा कृष्णाप्रती भाव आपल्यामध्ये निर्माण होतो. तर भाव आहे हे लक्ष्य आहे. आपले जे सेन्सेस आहेत,
इंद्रिय आहेत ते भौतिक आहे. सेन्सेसची जी ऍक्शन आहे, जी क्रिया आहे ती मेकॅनिकल आहे. तर मेकॅनिकलचं ट्रान्सफॉर्मेशन डिव्होशनल मध्ये होतं. बघा, जेव्हा आपण चॅन्टिंग करतो तेव्हा आपण मेकॅनिकली बोलतो ना, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर तुम्हाला काय वाटतं, अशा मेकॅनिकल रेसिटेशननी तुमच्या आतमध्ये जी कृष्ण भक्ती आहे ती जागृत होते का? सांगा बरं मला, तुम्हाला काय वाटतं? नाही माताजी. हळूहळू बरं. फरक पडतो माताजी. हा, तर भक्ती विनोद ठाकूर म्हणतात, हो, ती जी मेकॅनिकल स्टेज आहे दॅट इज इम्परफेक्शन, आणि फ्रॉम इम्परफेक्शन परफेक्शन अरायझेस. हळूहळू हळू तुम्ही परफेक्ट होणार, यात शंका नाहीये. तर बिगिनिंग स्टेज मध्ये आपण कसे असतो, इम्परफेक्ट, पण या इम्परफेक्शन मधूनच आपण परफेक्ट होतो. मग त्यांनी उदाहरण दिलंय की ज्याप्रमाणे दलदलीतून सुद्धा कमळ उमलतं, त्याचप्रमाणे जेव्हा आपण साधना करतो, म्हणजे आपण प्रॅक्टिस करतोय, आपण आपल्याला जे गुरुनी सांगितलेलं आहे ते त्याची प्रॅक्टिस करतो आपण, आणि मग ती प्रॅक्टिस केल्यानंतर आपली जी चेतना आहे, जी भौतिक चेतना आहे, त्याचं रूपांतर होतं आणि आपली चेतना कृष्णमय होते. तर आता साधना भक्ती सुद्धा दोन प्रकारची असते. एक वैधी साधना भक्ती आणि दुसरं म्हणजे रागानुगा साधना भक्ती. आपले आता जे काही चॅप्टर्स आहेत भक्ती रसामृत सिंधू मध्ये 17 चॅप्टर्स जे आहेत, म्हणजे 2 ते 17 हे फक्त साधना भक्तीवर आहे. 18वा जो धडा आहे, अध्याय, त्याच्यामध्ये भावभक्ती, आणि 19वा जो अध्याय आहे तो प्रेम भक्ती. म्हणजे 2 ते 17 या अध्यायात आपण फक्त साधना भक्तीमध्ये काय करायचं, कसं प्रोग्रेस करायचं हे शिकणार आहोत. तर साधना भक्ती ही दोन प्रकारची असते, वैधी साधना भक्ती आणि रागानुगा साधना भक्ती. वैधी साधना भक्ती करण्यासाठी प्रेरणा, एक लक्षात ठेवा, वैधी साधना भक्ती म्हणजे विधी. आपण जे रूल्स दिलेले असतात, जे शास्त्रात दिलेले असतात, जे आपल्याला गुरुनी सांगितलेले असतात, ते डूज आणि डोंट्स आपण फॉलो करतो. आणि आपल्याला स्फूर्ती या शास्त्रातूनच मिळत राहते, की शास्त्र आपल्याला सांगतं ना, बाबा आता आपल्याला तुम्हाला सर्वांना नामस्मरणाचा चा महत्व माहिती आहे, की का नामस्मरण केलं पाहिजे. आता हे आपल्याला कोणी सांगितलंय की का नामस्मरण केलं पाहिजे, हे आपल्याला प्रभुपादांनी सांगितलंय. आपण अनेक प्रवचनात ऐकतो ग्लोरीज ऑफ द होली नेम, आणि मग त्याच्यातून काय आपल्याला मिळतं, आपल्याला स्फूर्ती मिळते की हो, मला कसंही करून या भक्ती सेवेमध्ये राहिलं पाहिजे, मला होईल तितके जास्त राऊंड्स केले पाहिजे, तितकं जास्त मला चॅन्टिंग केलं पाहिजे, असं प्रभुपादांनी सांगितलंय. त्यांनी आपल्याला हमी दिली आहे की तुम्ही हे असं करा, तुम्हाला हे मिळेल. तर याला म्हणतात वैधी साधना भक्ती. म्हणजे जेव्हा आपण रूल्स रेग्युलेशन फॉलो करतो, एखादे आपले जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांनी आपल्याला जे जे काय सांगितलंय त्या आदेशांचं पालन करतो, म्हणजे इकडे आपलं सबमिशन आहे, सबमिशन टू द स्क्रिप्चर्स, सबमिशन टू द स्पिरिच्युअल मास्टर. आणि हे जे सबमिशन आहे, दिस सबमिशन इज अ साइन ऑफ डिवोशन. आणि आपण कसं करतो साधना भक्तीमध्ये, कधी कधी आपल्याला असं वाटतं की मला चॅन्टिंग नाही करायचंय, मी खूप दमले,
परंतु तरी देखील आपण करतो का? कारण प्रभुपादांनी सांगितलंय रोज तुमच्या एवढ्या राऊंड झाल्या पाहिजे. म्हणजे वैदिक साधना भक्ती ही एक ऑब्लिगेटरी सर्व्हिस आहे. तुम्हाला लक्षात ठेवा, ऑब्लिगेशन मध्ये आणि प्रेमामध्ये दोन्हीमध्ये खूप अंतर आहे. ऑब्लिगेशन की मला करायचंच आहे असं, हा. तर याला वैदिक साधना भक्ती म्हणतात. मग दुसरी जी साधना भक्ती आहे ती रागानुगा साधना भक्ती आहे. रागानुगा साधना भक्ती म्हणजे कृष्णाप्रती आपल्याला आकर्षण असतं आणि हे आकर्षण जरी ही शुद्ध भक्ती नाहीये, पण या स्तरावरून आपण शुद्ध भक्तीपर्यंत पोहोचू शकतो. पण इकडे आपल्याला स्पॉन्टेनियस अट्रॅक्शन असतं श्री कृष्णाप्रती. आपल्याला स्पॉन्टेनियस अट्रॅक्शन असतं. आपण जी सर्व्हिस करतो त्या सर्व्हिस मध्ये ऑब्लिगेशन पेक्षा प्रेम असतं आपल्याला. पण अजूनही शुद्ध भक्ती नाहीये, कारण जेव्हा आपण भावभक्ती प्रेमभक्ती जेव्हा आपण करू तेव्हा आपल्याला समजेल की रागानुगा भक्ती जी आहे ती शुद्ध भक्ती नाहीये. तर आता एक मिनिट, स्लाइडवर मी बघते. हे बघा, इकडे श्रील प्रभुपाद अर्च विग्रहाची पूजा करतायत. माताजी स्क्रीन शेअर नाही होते. स्क्रीन नाही दिसत आहे तुम्हाला? नाही नाही, माताजी, मगाशी स्टॉप झालाय. ओ, एक मिनिट हा. मग आता मी परत करते शेअर. मला अगोदर सांगितलं नाही. मला वाटलं नेटवर्क इश्यू आहे असं. हा, काहीतरी झाला होता. बरं, आता दिसतंय का? हो हो हो. हो. बरं, म्हणजे त्यांनी सांगितलंय साधना भक्ती म्हणजे काय, की जिकडे तुम्ही तुमचे जी इंद्रिय आहेत त्या इंद्रियाचा वापर करून जेव्हा तुम्ही कृष्णाची सेवा करता त्याला साधना भक्ती म्हणतात. आणि त्यांनी सांगितलंय, बाकी म्हणजे हे सगळं मी सांगितलंय, पण आणि त्यांनी सांगितलं की साधना भक्ती म्हणजे कुठल्याही तुम्ही वर्णात असाल, कुठल्याही आश्रमात असेल तर हे साधना भक्ती करू शकतात. साधना भक्ती दोन प्रकारची आहे, वैदिक साधना भक्ती आणि रागानुगा साधना भक्ती. आता दोन्हीही साधना भक्तीच आहेत, पण थोडासा फरक आहे. इकडे म्हणजे कृष्णा प्रती आपल्याला प्रेम नसतं, पण एक सबमिशनचा भाव असतो आपल्याला शास्त्राप्रती, गुरु प्रती. म्हणून इकडे म्हटले एंगेज बाय ओबिडियन्स टू द ऑर्डर. जी ऑर्डर आपल्याला दिली आहे, जसं आपल्याला सांगितलंय तुम्ही असं वागा, हे करू नका, हे करा, ते आपण पाळायचा प्रयत्न करतो. आणि जी रागानुगा साधना भक्ती आहे त्याच्यामध्ये आपल्याला कृष्णाप्रती प्रेम असतं आणि त्या प्रेमापोटी आपण त्याची सेवा करतो. आता ही झालीये वाटतं. एक मिनिट. याच्यावर जास्त स्लाइड्स नाही आहेत. हा जो दुसरा जो अध्याय आहे ना, तो याच्यावर जास्त स्लाइड्स नाही आहेत, 2च स्लाइड्स आहेत. तरी पण मी तुम्हाला थोडस जरा एक्स्ट्रा सांगितलं. तर लक्षात ठेवा, भक्ती म्हणजे ही एक रिवायवल प्रोसेस आहे
की आपल्या सर्वांमध्ये भक्तीचं पोटेन्शियल आहे, आपल्या हृदयामध्ये भक्ती भरलेली आहे, ती आपल्याला एका प्रोसेसनी रिवाईव्ह करायची आहे. आणि ती जी प्रोसेस आहे ती म्हणजे साधना भक्ती. बरं, ही जी रिवायवल प्रोसेस आहे की आपण जेव्हा भक्ती करतो तर आपल्याला इच्छा मात्र आपल्याला पाहिजे की मला कृष्णाकडे जायचंय. थोडंसं कृष्णाप्रती आपल्याला प्रेम किंवा आपल्याला इच्छा तरी पाहिजे की मला कृष्णाकडे जायचं आहे. तर मग जे काय आपण करतोय, भक्ती सेवा करतोय, त्याला स्पिरिच्युअल डायरेक्शन मिळते. आता समजा जर काही प्रोफेशनल गाणारे असतात, हा, हे जे प्रोफेशनल गाणारे असतात त्यांना तुम्ही मला सांगा की ते खूप भक्तिगीते वगैरे गातात, पण त्यांचा जो इंटरेस्ट आहे हा इंटरेस्ट डिवोशनल नाहीये, कमर्शियल आहे. ते पैशाकडे बघतात, आपल्या प्रसिद्धीकडे बघतात. हा, त्यांचा गोल उद्देश नाहीये की मला कृष्णाकडे जायचंय. तर मग त्यांच्यामध्ये ती माणसं कृष्णाकडे जाऊ शकतात का सांगा बरं मला, किंवा त्यांची जी भक्ती आहे ती रिवाईव्ह होऊ शकते का? नाही जाऊ शकत. नाही होऊ शकत. जरी झाली तरी अतिशय स्लोली होईल, कारण शेवटी ते भगवंताचंच नाम घेताय त्या भक्ती गीतामध्ये. पण स्पिरिच्युअल ऍडव्हान्समेंट तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला प्रिस्क्राईब मेथड जी आहे, जी प्रभुपादांनी आपल्याला दिली आहे, त्या पायऱ्या, त्या मार्गावरून आपल्याला चालायला पाहिजे. त्यांनी काय सांगितलं पहिल्यांदा की तुम्ही भगवद्गीता चं रोज अध्ययन करा, श्रीमद भागवतम वाचा, तुम्ही घरी डेटी वर्शिप करा, चॅन्टिंग करा. हे जे त्यांनी सांगितलंय हे सगळं जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्यामध्ये जी आध्यात्मिक प्रगती आहे ती होऊ शकते. तर हे तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे की प्रोफेशनल सिंगर जरी भक्तिगीते गातोय तर दॅट डज नॉट मीन की त्याची स्पिरिच्युअल ऍडव्हान्समेंट होणार आहे. तुम्हाला जेन्युअनली, तुम्हाला अगदी मनापासून तुमच्या हृदयात वाटलं पाहिजे की कृष्णा, आय हॅव लेफ्ट यू, मी तुला सोडून आलेले आहे आणि मला तुझ्याकडे परत यायचं आहे, कारण तुम्ही माझे स्वामी आहात आणि मला खरंच तुझ्याकडे यायचंय. आणि जेव्हा आपण चॅन्ट करतो तेव्हा आपण म्हटलं पाहिजे की कृष्णा, हे चॅन्टिंग माझं मी तुला समर्पित करतोय. एक्सेप्ट माय चॅन्टिंग ॲज अन ऑफरिंग टू यू फॉर युअर प्लेजर. जेव्हा आपण असं अगदी मनापासून म्हणतो तेव्हा आपल्या जे चॅन्टिंग आहे त्याची क्वालिटी सुद्धा इम्प्रूव्ह होते आणि लवकर लवकर कृष्णाप्रती आपलं जे प्रेम आहे ते जागृत व्हायला लागतं. तर एक इकडे आपल्याला चेक पॉइंट आहे की आपण खूप मेकॅनिकल करतोय का, की आपल्याला हृदयातून वाटतंय की कृष्ण, मी तुला सोडून आलेले आहे आणि आता मला कितीही काही झालं तरी इकडे मला नाही राहायचंय, मला तुझ्याकडे यायचंय, कारण तुम्ही माझे स्वामी आहात, मला तुमची सेवा करायची आहे, म्हणून मी हे चॅन्टिंग करते आणि हे चॅन्टिंग मी तुम्हाला समर्पित करते. तर असं जेव्हा तुमच्या हृदयामध्ये असं जेव्हा अशी खूप इच्छा असते, खूप लॉंगिंग, तेव्हा मग आपला जो प्रोग्रेस आहे तो चांगला होऊ शकतो. ज्याप्रमाणे परत श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की थोडीशी आईची मदत घेऊन एखादं बाळ चालायला लागतं, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा थोडीशी जे श्रीला प्रभुपादांनी प्रिस्क्राईब मेथड दिलेली आहे, श्रवणम कीर्तनम स्मरणम, याचा आधार घेऊन आपल्यामधलं कृष्ण प्रेम जे आहे ते जागृत करायचं आहे. तर आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? हरे कृष्ण. हा, बरं, एक आणि एक मी तुम्हाला सांगायला विसरले की
आता जेव्हा आपण कृष्णाचं स्मरण करतो, हे जे स्मरण आहे ना, हे असं पर्सनल खूप डीप रिमेम्बरन्स पाहिजे, की ज्यांनी आपण श्रीकृष्णाशी कनेक्ट होऊ शकतो. हा, आउट ऑफ लव्ह. आता जर मी उदाहरण दिलं की एक मुलगा आजारी आहे आणि त्याची आई त्याला डॉक्टरकडे घेऊन गेली, तर आता ते डॉक्टर आहेत त्यांच्या सुद्धा स्मरणात तो मुलगा राहतो आणि आईच्या स्मरणात सुद्धा मुलगा असतो. पण फरक काय असतो, डॉक्टर त्या मुलाला ट्रीट करतो आणि त्याला तो जो रोग झालेला आहे मुलाला, त्या रोगाचं स्मरण राहतं. हा, आणि तो त्या मुलाला बरं करतो. पण त्याला रोगाचं स्मरण तो ठेवतो डॉक्टर, किंवा त्या रोगाचं त्याला नॉलेज असतं. याचा अर्थ असा नाहीये की त्या डॉक्टरचं प्रेम त्या मुलावर आहे, असं नाहीये. तर त्याच्या उलट ती आई जे आहे तिला त्या रोगाचे काही डिटेल्स काही माहित नाहीये. पण तिचे जे जे थॉट्स आहेत त्यामध्ये ते थॉट्स मध्ये काय असतं की मुलासाठी खूप प्रेम, आणि अरे बाबा आता याला ताप आलेला आहे, याला हा रोग झालेला आहे, तर त्या प्रती एक कन्सर्न किंवा एक काळजी असते, हा कधी बरा होईल, कधी खेळायला जाईल. तर तिचं जे स्मरण आहे, तर ते स्मरण इज सेंटर्ड ऑन द पर्सनल बॉन्ड. डॉक्टरला त्या मुलाबद्दल माहित नाहीये, त्याला फक्त रोगाबद्दल माहिती आहे. पण आईला रोगाबद्दल सुद्धा माहिती मिळालेली आहे आणि मुलाबद्दल सुद्धा तिला खूप माहिती आहे. तर हाच डिफरन्स आहे. आपण कृष्णाला जाणतोय, खूप डिटेल्स घेऊन आपण त्याला जाणून घेतोय, पण आपल्याला हे डिटेल्स घेताना त्याच्याबरोबर एक पर्सनल बॉन्ड सुद्धा स्थापित केला पाहिजे, एक इमोशनल कनेक्शन स्थापित झालं पाहिजे. आणि हे करण्यासाठी आपल्याला जे श्रीला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, श्रवणम, स्मरणम, कीर्तनम, हे आपल्याला केलं पाहिजे. हा, तर हे एक मला सांगायचं होतं तुम्हाला. बरं, काही तुम्हाला प्रश्न आहेत? हरे कृष्णा माताजी. हा. आता तुम्ही जे सांगितलं की साधना भक्तीमध्ये विधी ते रागानुगा वैदी. भक्ती पण, हम्म, वैधी ते रागानुगा भक्ती जी आहे, हम्म, त्याच्यामध्ये आता सध्या सगळे म्हणजे आम्ही तर साधना भक्तीमध्येच आहोत, म्हणजे हे सगळं हम्म, मेकॅनिकलच चाललेलं आहे. पण हम्म. आता जे रागानुगामध्ये पोचण्यासाठी असं काही ठराविक आपल्याला क्वालिफिकेशन लागतं का, की कृष्ण आता म्हणजे मला असं म्हणायचंय की आपण जे सध्या तरी असं करतोय की नाही, मला आता हे भौतिक जग नकोय, आता हे शरीरच नको, कारण ह्या शारीरिक वेदना नकोच असतात. त्याच्यामुळे मला हा भवसागर पार करून मला भगवत धामात जायचंय. मग हा एक स्वार्थी भावच झाला की नाही. तर याच्यातनं आपल्याला कृष्ण प्रेम प्राप्त करण्यासाठी आणखी काही क्वालिफिकेशन म्हणजे गरज आहे का? आपण तर प्रभुपादांनी दिलेल्या सगळ्या गोष्टी अंमलात आणतो. त्याच्या व्यतिरिक्त काही आणखी नाही, मग आता ते भक्ती विनोद ठाकूरांनी सांगितलंय ना की इम्परफेक्शन इन द बिगिनिंग, दॅट इटसेल्फ विल गिव्ह राईज टू परफेक्शन. म्हणजे आता आपण इम्परफेक्ट स्टेजमध्ये आहोत, पण हळूहळू, मी कसं म्हटलं की जेव्हा तुम्ही चॅन्टिंग करता तेव्हा तुमच्या मनामध्ये भाव काय पाहिजे, की कृष्णा तुम्ही माझे मला सेवेत स्वामी घ्या आहात. तुम्ही.
तुम्ही माझे स्वामी आहात, मी तुम्हाला सोडून इकडे आलेलो आहे आणि आता माझ्या स्मरणात तुम्ही आलेला आहात, तर हे माझं स्मरण सतत राहू दे म्हणून मी हे चॅन्टिंग करतोय, हे तुमच्यासाठी चॅन्टिंग करतोय आणि तुम्हाला हे समर्पित करतोय. आणि जेव्हा आपण असं समर्पित करतो तेव्हा आपल्या मनामध्ये मला हे जग सोडायचंय, हे शरीर म्हणजे क्लेशच आहे, हे जग म्हणजे दुःखमय आहे, हे भावच आले नाही पाहिजे. कृष्णा तू मला कुठेही ठेव, पण मला 3 गोष्टी सतत दे. एक म्हणजे तुझं स्मरण सतत दे, मला तुझी सेवा सतत दे आणि शुद्ध भक्तांचा संग दे. मग तू मला नारकीय ग्रहांमध्ये ठेवलंस तरी चालेल. या लेवल ओके. पर्यंत हळूहळू आपला साक्षात्कार होतो. म्हणजे असं नाही की मला हे सोडायचंय, असं नाही. ते आपण कृष्णाला तशी ऑर्डर करू शकत नाही. जेव्हा तुम्ही म्हणतो ना स्वार्थी भाव आहे, तेव्हा आपल्याला कृष्णाशी कम्युनिकेशन सुद्धा कसं करायचं हे माहीत नसतं. हो. हा, तर आपल्याला ते पहिलं लक्षात आलं पाहिजे की आपण मागायचं काहीच नाहीये, आपण सेवा करायची. आणि आणि किती उत्तम करता येईल, आणि किती उत्तम करता येईल इकडेच बघायचंय. आणि चॅन्टिंग, आज माझं चॅन्टिंग झालं, त्यात क्वालिटी चांगली नव्हती, मग काय चुकलं माझं, मग दुसऱ्या दिवशी चॅन्टिंग चांगलं झालं पाहिजे. असं कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट आली पाहिजे आणि ते आपल्याला वाटलं पाहिजे. ओके. तुम्हाला समजलं ना? म्हणजे असं आपण हो, हो. मनामध्ये आणायचंच नाहीये की मला हे सोडून जायचंय, मला भगवत धामात यायचंय. बरोबर. ही इच्छा नाही, इच्छा की मला उत्तम भक्ती करायची आहे तुझी, असं पाहिजे. पण मला ते तर म्हणायचं, ते तर मला समजलं, पण मला असं दुसरं असं म्हणायचंय की रागानुगा भक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी जे असं म्हणजे याच्या व्यतिरिक्त दुसरं काही, जसं काय आपलं काही काही प्रारब्ध असेल आपलं, ते त्याच्या आडवं येत असेल का, की आपण नाही करू शकत, हे आपण साधना भक्तीच अडकून पडलोय, आपण पुढे नाही जाऊ शकत, असं काही असू शकतं का, असं मला विचारायचंय. नाही, तुम्ही जेव्हा साधना भक्ती करताय आणि जेन्युइनली जर तुम्ही करत असाल, तर प्रारब्ध सुद्धा मध्ये नाही येणार. ओके. नाही येणार. जर जेव्हा तुम्ही इतर भक्तांचं जर वाचलं तुम्ही, आता नरसिंग मेहता हे इकडे गुजरातमध्ये एक खूप कृष्णाचे मोठे भक्त होते. तर जर तुम्ही वाचलं तर त्यांनी लिहिलंय की त्यांच्या घरी त्यांची वहिनी, त्यांचा भाऊ यांचं खूप भांडण व्हायचं त्यांच्या हम्म. बरोबर. मग पण तरीही आपल्याला एक दिसतं की त्यांची भक्ती कुठेही थांबली नाही. हे बघा, मार्ग निघतो. जसं प्रारब्ध असेल, आपल्याला त्रास जर झाला, पण कृष्ण ही पण काळजी घेतात की आपली भक्ती बंद पडत नाही. हो, हो. ही हो. पण तुम्हाला काहीतरी मार्ग मिळतोच. ओके, ओके. ठीक आहे, ठीक आहे. बरं, आणि कोणाला काही विचारायचं आहे? हा जरासा टेक्निकल हे आहे विषय ना. हम्म. हरे कृष्ण माताजी. म्हणजे प्रभूजींच्या ह्यालाच अनुसरून म्हणजे विचारते मी की एक मॅनिफेस्टेशन असतं आणि जस्ट एक म्हणजे असं इन जनरल विचारतीये. सॉरी अबाउट दॅट. म्हणजे एक पॉडकास्ट मी बघत होती, त्यात त्यांनी म्हटलं की जसं आपण म्हणतो ना अंतकाले स्मरे नित्यम, हम्म. तसं त्यांनी म्हटलं की लास्ट थॉट जे तुम्ही मॅनिफेस्ट करता तेच तुमचं फ्युचर लाईफ असतं. मॅनिफेस्टेशन नीट करायला हवं. तर इफ लाईक म्हणजे आपण जर मॅनिफेस्ट केलं की हा बाबा आता मी कृष्णाच्या धामाला गेले आहे, मी कृष्णा बरोबर आहे तर तेही होईल का? हो, ते होणार ना मग. म्हणजे त्यासाठी मग म्हणजे हे सगळे क्रायटेरिया
गरजेची आहे का असं? ते काय गरजेचं आहे म्हटलं? म्हणजे सगळे जे क्रायटेरिया असतात, म्हणजे जे हे भक्तीचे प्रकार वगैरे असं. म्हणजे ते भक्तीचे प्रकार म्हणजे एक जेव्हा आपण भक्ती करतो ना, तर साधना भक्ती नेमकी कशी करायची हे आपल्याला माहित पाहिजे ना. आता हो जसं माताजी. आपण पुढे जाऊ तसं तसं ते सांगतील की परिक्रमा करण्याचे फायदे, परिक्रमा, तुलसी वर्षिप, हे सगळं हे साधना भक्तीत येतं आणि आपण बरंच काय काय हे करू शकतो. म्हणजे आपण त्याला आपल्या रोजच्या कार्यात ते खूप इझिली करू शकतो. हो हो, असं आहे. बरोबर आहे. ओके माताजी. बरं, आणि काय आहे प्रश्न आहेत? हा जरा अवघड वाटला का तुम्हाला? नाही, तुम्ही छान सांगता माताजी. जरासं अवघड वाटला असेल तर मला समजावून सांगता नाही आला तर मग फॉल्ट इज माइन, पण मी समजून सांगायचा प्रयत्न करते. नाही बरं, माताजी, चालेल. समजलं माताजी. समजलं ना? हो हो चालेल. आपण हे म्हणूया का श्लोक शेवटचा? हो हो. मग मी एंड करते. मला वाटतं आजचं रेकॉर्डिंग माझं नाही झालं. काहीतरी लाईव्ह आहे ते माताजी, क्लास लाईव्ह आहे. नाही, पण इकडे येत नाहीये. नाही, चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे. चालू आहे, लाईव्ह चालू आहे. फक्त हे जे